भूमिका आहे, SNDT विद्यापीठाची जी भूमिका आहे ती पूर्णपणे समाजाभिमुख आहे. एक मोठा ठसा सामाजिक बदलामध्ये SNDT विद्यापीठाने उमटवलेला आहे. भारतरत्न महर्षी धोंडो केशव कर्वे यांची त्याच्यामध्ये मोठी भूमिका होती, त्याचप्रमाणे ठाकरसे कुटुंबियांची मोठी भूमिका होती. आणि तोच सामाजिक कार्याचा वसा पुढे घेऊन आमच्या माननीय कुलगुरू शशिकलाताई वंजारी, त्याचप्रमाणे आमचे माननीय कुलगुरू श्री विष्णूजी मगरे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजन करण्याचं कार्य सुरू ठेवलेलं आहे. एखाद्या शैक्षणिक क्षेत्राची जी भूमिका असते किंवा शैक्षणिक ऑर्गनायझेशनची जी भूमिका असते ती फार महत्त्वाची असते. सामाजिक बदल घडवायचा असेल तर स्वतः एक पाऊल पुढे टाकणं हे फार महत्त्वाचं असतं, आणि त्या दृष्टीने आम्ही हे पाऊल पुढे टाकलेलं आहे. रोजगाराच्या संधी अनेकांना उपलब्ध करून द्याव्या यासाठी आम्ही सरकारच्या मदतीने, महाराष्ट्र शासनाच्या मदतीने इथे हा मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्याची प्रसिद्धी भरपूर मोठ्या प्रमाणावर दैनिक प्रभात यांनी केलेली आहे. दैनिक प्रभातशी आमचं फार जुनं नातं राहिलेलं आहे आमच्या संस्थेचं, आणि अशाच प्रकारचं नातं हे महाराष्ट्र शासनाशी आणि दैनिक प्रभातशी राहील अशी मला आशा वाटते. रोजगार मिळाले म्हणजे एकच ही संकल्पना अशी आहे की एकेकाला रोजगार देत असा, एकेकासाठी तो प्रयत्न करत, त्यापेक्षा एकाच व्यासपीठावर उमेदवारांना आणि उद्योजकांना आणता येईल आणि त्या प्रयत्नातून ही रोजगार मिळवण्याची संकल्पना पुढे आली. सुरुवातीला असं वाटायचं की खरोखरच बेरोजगारी खूप आहे, आपण हे सगळं केलं पाहिजे. पण आता जसजसे दिवस जात आहे पुढे पुढे तसं काही म्हणजे कळत नाही आहे आम्हाला की काही वेळा उमेदवारांचा रिस्पॉन्स कमी आहे, काही उद्योजकांचा रिस्पॉन्स कमी आहे. पण असं आहे की आपण नकारात्मक विचार करून चालणार नाही, एक पाऊल पुढे आपल्याला तर काम करावंच लागणार आहे. प्रभात सारख्या माध्यमातून इतकी प्रसिद्धी झाली. SNDT कॉलेज हे असं आहे, इतकं ख्यातनाम कॉलेज आहे की हे कोणालाही माहिती नाही असंही नाही. आणि SNDT कॉलेजच्या एकंदरीत नियोजन तुम्ही म्हणजे एंट्री केल्यापासून जर बघत असाल तर या कॉलेजने अपार कष्ट केलेले आहे की हा इव्हेंट चांगल्या प्रकारे